नमस्कार मित्रांनो, मी श्रीधर साळुंके. ऑल इन मराठीवर आपलं स्वागत आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कशाप्रकारे व्हिडिओवर प्रोफेशनल लोअर थर्ड घालता येतात, तेही फक्त अँड्रॉईड मोबाईलचा वापर करून. तर मग चला सुरू करूया. त्यासाठी एक ॲप लागेल ज्याचे नाव आहे लिजेंड. हे ॲप प्लेस्टोरवर उपलब्ध आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. आता हे ॲप ओपन करा. त्यानंतर समोर तुम्हाला टेक्स्ट टाईप करण्यासाठी सांगेल, इथे टाईप करा. इथे तुम्ही मराठीमध्ये सुद्धा टाईप करू शकता. टाईप केल्यानंतर समोर तुम्हाला एक बटन दिसेल, त्यावर टाईप करा. आता इफेक्ट आता समोर तुम्हाला इफेक्टचं स्लाईड बार दिसेल. त्यामध्ये तुम्ही स्लाईड करून कोणताही इफेक्ट तुम्ही चॉईस करू शकता व त्याबरोबर काही रंगही चॉईस करू शकता. फक्त रंग चॉईस करताना एकाच रंगाचे चॉईस करा, जेणेकरून तो रंग आपल्याला काढता येईल व फक्त टेक्स्ट व इफेक्ट व्हिडिओवर ठेवता येईल. आता त्यानंतर तुम्हाला खाली तुम्हाला ते एक डाउनलोड बटन दिसेल, त्यावर टॅप करा व त्यानंतर डाउनलोड ॲज व्हिडिओ करा. तुम्ही ज्या ॲपवर व्हिडिओ एडिट करता ते ॲप ओपन करा. आता इथे मी काइनमास्टर ओपन करतो. जर तुम्हाला मोफतमध्ये काइनमास्टर प्रो हे ॲप पाहिजे असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. वरील आय बटनामध्ये ह्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. आता काइनमास्टर ॲप ओपन करा. तुम्हाला लोअर थर्ड लावायचे आहे तो व्हिडिओ निवडा. तुम्हाला बाजूला एक लेअरचं ऑप्शन दिसेल, त्यावर टॅप करा व मीडियावर टॅप करा व त्यानंतर हा एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ चॉईस करा. तो लोअर थर्ड तुम्हाला कुठे लावायचा आहे तिथे तो ॲडजस्ट करा व त्यानंतर तुम्हाला बाजूला आणखीन काही पर्याय दिसतील. त्यामध्ये क्रोमा कीवर टॅप करा. कलर त्याचा बॅकग्राऊंड जो कलर आहे तो चॉईस करा. बॅकग्राऊंड कलर चॉईस केल्यानंतर ॲडजस्ट करून लोअर थर्ड लावू शकता. आणखीन काही ॲडजस्टमेंट्स करून तुम्ही अशा प्रकारे लोअर थर्ड लावू शकता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.